परीक्षा लग गई नवे चढ़वानो अम्मी सकड़े भक्ति तो सरस्वती माते लगी प्रार्थना करिया कलवे। शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। श्री शारदा देवी काश्मीरपुरवासिनी त्वामहं प्रार्थये नित्यं विद्याबुद्धिं च देहि मे। सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी विद्यारंभं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा। गायना तू एक शारदले भजन सांगो। लोकनायकी ती अक्षर देवी ती श्रीदेवी वाग्देवी ब्रह्मले राणी ती काश्मीर दुकुनु शृंगेरी कैली शंकराचार्य निमिती अंगाचे जनक सुज्ञान दीवन कोरुकाईली प्रगती काश्मीर दुकुनु शृंगेरी कैली शंकराचार्य निमिती अंगाचे जनक सुज्ञान दीवन कोरुकाईली प्रगती लोकनायकी ती अक्षर देवी ती श्रीदेवी वाग्देवी ब्रह्मले राणी ती ब्रह्माले राणी संगीत वेणी विद्या करी देवते वीणाचे धारी मंगल करी विद्ये दीगो जगन्माते ब्रह्माले राणी संगीत वेणी विद्या करी देवते वीणाचे धारी मंगल करी विद्ये दीगो जगन्माते लोकनायकी ती अक्षर देवी ती श्रीदेवी वाग्देवी ब्रह्मले राणी ती करुणाचे मूर्ती शांतीचे प्रीती हंसारी बैसुनेतली बंगार राग सिंगार ताळ श्वेत वस्त्र तितली करुणाची मूर्ती शांतीचे प्रीती हंसारी बैसुनेतली बंगार राग सिंगार ताळ श्वेत वस्त्र तितली लोकनायकी ती अक्षर देवी ती श्रीदेवी वाग्देवी ब्रह्मले राणी ती। अम्मा तू सांगची पद केतनावरी नामुगो तुगल ताळ कसंदल गो अम्मा माके चिके थंडीदಲ್ಲ नहीं रे तशी दावनु ताळ चिके पಳ್ಳलवरिदಲ್ಲ आसरे कस कोरचे देवाक स्वर मुख्य नहीं आमगेल भक्ति मुख्य नहीं रे। बोलो श्री शारदा माता की जय जय। देवा मिगेल पुत्ताक सुन्नेक नत्रंगपुरा चांग बुद्धि दी देवा आमक सकडांक चांग बुद्धि दी म्हणो तू देवालाग मागली मोनम्मा तुक चांग बुद्धि नकवे राब राब तुगल पर दावनो हाव देवालाग मागत पडे हे माते सरस्वती आमक सकडांक चांग बुद्धि दी म्हणो मग्गिले मिगेल अनमक सर्वे चांग बुद्धि दी देवा मिगेलगी दायदल तितले चांग बुद्धि असुगो हो होईवे तुगलग मस्त चांग बुद्धि असवे असो असो हावत देवालाग मागलनवे देवाना मिगेल भक्तिक मेಚ್ಚುನು तुक चांग बुद्धि दिಲ್ಲ रे नक्क मन सांगू नका देवರಂಗೆ मक्क करिंपणी उणी पलटदना तुगलग ಗೆತ್ತ ಐತೆ अमगेल मनके संसार चढ़ुव कानपुरा एग्जाम बरोचक सूर के लिंकी तनक पूरा देवु चांग करो मुण हाव माते सरस्वती लगी प्रार्थना करता अमगेल सक्कर वीक्षकांक
आमका मस्त मस्त लाईक शेअर सबस्क्राईब करू का बुद्धी दिदवा म्हणो सरस्वतीला घावा प्रार्थना करता तवळ दुखून म्हाका लोकयतच नव्हे योगो सैबिनी ते कसन सांगका म्हणूस की सांग सुरवेक मक्का चिके थंडी दल्ला तशी दावनो मिगेल स्वर चिकेची गरगरत आसिले तुम्ही बेजार कोर नका ते आणि हे पद तुमका कशी दिसले भजन एक हे पद संगीतवे अशी तुमगेल पुराणी सिके कमेंट संतील येती ते हे पद तुमका इष्ट दल्लरी आणि असले डबल पद सांगच्या खावा प्रयत्न करता मक्का तुमगेल कमेंट्स भारी मुख्य आमगेल हे व्हिडिओ तुमका कशी दिसले म्हणून कमेंट्सान तिलसी येती तशीची लाईक शेअर सबस्क्राईब करूक विसर नका ती देव सकळांक बरे करो.